बघा या 2 साड्या चूज केल्या, ते काहींना घेतलेली नवी आणि पडदे सुद्धा आईनेच विणलेले आहेत, माझ्या लग्नातले इथे दिसत असतील तर ते सगळे पडदे आहेत. हे सगळे ज्वेलरी घालतात आणि त्यानंतर लास्ट लुक दाखवतात. सपोर्ट साठी ना, तर यायचं बघा. हा पडदा आणलेला मी त्या दिवशी मुरुड वरून, तर तो कसा आहे ते आता तुम्हाला पाहायला मिळेल. बघू अगोदर लांब भाऊ बघा बरे लय लांब आहे त्याच्याबरोबर येते बरोबर येते त्या काठी बरोबर काट्याला आता एवढं बांधायला सोडायचं कान खपलं कानात करून श्रीच्या मी केलेलं आहे. भाऊ तर तो योगा कुर करायला बाय कुर करते त्या घडी भाऊ पाटीत धपाट मग ते आत्याने करावं लागतंय. श्रीच्या वेळेस भाऊ खरं आत्या आली नव्हती एकदी नवट्यावाला, पुन्हा आल्या की नाही म्हणून श्री तसा झाला. बघा एकीचं बळ चाललंय आमच्या इथं, कारण भाऊ मी आई तिघं करत होतो. त्यानंतर हे सगळे जण आले, त्यामुळे आता पटापट दाखवते कोण कोण आहे ते. बघा इकडं पडद्यामागचे कलाकार राजू, इकडं आजी आहे ना, येस, आणि इकडं सुमित. सगळेजण एका बाजूने काम करतात. आणि श्रीनं सुद्धा सुई दोरा ओवलाय माहिती का. श्री दाखव रे, सगळ्यांना दाखव. कुणालाच होत येत होतं ना, आजीचं काम चालू आहे श्रीला खाऊ घालायचं. झाली की वरी आता. होय, तर चला आता पुढे ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. काय काय असणार आहे ते, कसं काय डेकोरेशन करायला जमतं ते, कारण प्लॅनिंग खूप केलं होतं पण म्हणजे जे मकर घेतलंय ना तर त्याच्यानुसार लेंथ पुरत नाही असं झालंय. म्हणजे मकर झालंय मोठं, रूम झाली छोटी. बघू काय तर जुगाड करू आपण. ऍट द एंड करायचं हे मात्र नक्की. ये ले लीजिए चाय. होळल तर मकर झालंय, आता आडण्या बसवतात आम्ही. तर बघा इथे डब्बा हो, आणि जुगाड के. आता किती वाजलेत माहिती का, 11:30 वाजलेत. आणि बघा या 2 साड्या चूज केल्या, ते काहींना घेतलेली नवी आणि ही साड्या नेसवायचं टेन्शन नाही याला, सोपं आहे. सोपं आहे. त्याच्या खालून देऊ हा टिकून ती मागणी. बघा एक लक्ष्मी आमची बसवून झाली आहे. ऑलमोस्ट आमचं अर्ध काम झालंय, आता एक राहिली आहे की नाही. तर गरम खूप व्हायलंय सगळ्यात महत्वाचं म्हणजे. तर आता ही झाली, आता इकडे मोर्चा वळवतो. कशी वाटते सांगा, काही सजेशन असले तरी सांगू शकता. चला आता इकडे ही आईची साडी आहे बरं का, तुम्ही आता खूप पसंत केलेली. ब्लाऊज काढला नाही आई, मग आता कसं करा. सृष्टीला बोलू. काय सांगू सासर हे राजा इंद्राच्या तोराचं गौर सासरला आली गौर. तर इट्स 12:30 नाव. आता वाजतायत रात्रीचे 12:30. म्हणजे आता आजचा दिवस उगवला की दुसरा आहे ना, 12च्या पुढून दिवस. तर बघा की
कशी वाटते, कोणती आवडते तुम्हाला ते सांगा. आणि सुमितला आणि अजयला ती आवडली कारण ती हायटेड आहे म्हणे. बघूया आता हे सगळं ज्वेलरी घालतात आणि त्यानंतर लास्ट लुक दाखवतो. आता इथंपर्यंत आलोय 12:30 पर्यंत. किती वाजणार आहेत माहित नाही. आई चहा बनवायचा तुम्हाला? आई द्यायला मला काढून ज्वेलरी. राणी हार, लक्ष्मी हार, बोरमाळ आणि शेवण पीस. आता शेवण पीस राहिले नाहीत. नाही, पहिल्या जुन्या बायकांचा हा आवडीचा दागिना होता शेवण पीस. 11 पीस शेवण पीस म्हणजे 7 असल्या हे असायच्या. 1 2 3 असं 7. ही ठुशी. तर आता गणपती बाप्पाचं आसन करायचंय, त्यासाठी चौरंग ठेवलं. सासरला आली संस्काराच्या उजेडानं, कशी उजळून गेली गौर सासरला. लक्ष्मीचा जो ड्युरेशन असतो त्यामध्ये गणपती बाप्पा इथे विराजमान असतात गौरीच्या मध्ये, हे नाही. इकडला ठेव, ह्या आईंच्या आहेत दोन्ही. ह्या बाजूला आणि मध्ये गणपती का पुढे ठेवू का इथं? कुठं बी ठेवलं. मागं ठेवलं तर पुढे काय तर ठेवाय तरी येते. पुढे रुसली आहे ती. श्री इकडे जर तोंड इकडे बघ. आता बघा त्याचे झुमके मात्र कायम टिकल्या आतापर्यंत. रुसल्या तर रागावर न बघल्या रागात पण आल्यात त्या आता. अरे किती वेळ जागे होते. ही डबे बरे आहेत का म्हणते मी. हाय अजिबात असं केलंय, डब्बे ठेवले तसे त्याच्यावरती अशा पायऱ्या. होय, चारी बाजूकडून डबे ठेवले आहेत. इकडं बॅक मागे थोडं. तर बघा आमच्याकडे 2 लक्ष्मी असतात, म्हणजे गौराई जे आहेत त्या 2 असतात. आणि कोल्हापूरमध्ये एकीकडे शंकरोबा आणि एकीकडे गौरी आणि मध्यभागी गणपती बाप्पा असतो. आणि पिलवंड नसतात, पण आमच्याकडे ना एक मुलगा आणि एक मुलगी असं 2 पिलवंड असतात. तर इथं बसवली आता मी मुलगी. आता इकडच्या बाजूला पिलवंड दुसरं ठेवणार आहे. आणि हे मुंगट वगैरे आता पांघरू घालते, बघू कसं वाटते ते. मग अशी ज्या राशी होत्या ना आपण हे केलेल्या, तिकडं आईने घातले होत्या पूजा करताना, त्या आता दोघीच्या समोर 2 अशा घातलेल्या आहेत. आणि बाकी आता सगळी खेळणी वगैरे ठेवून घेते. तिकडं आई तयार करतात बघा, दाखवत. टोपी कळस पूजा ताब्यात त्या लक्ष्मीच्या पुढे ठेवून छान वाटते असं. तर बघा हे जे पडदे तुम्हाला दिसतात ना, हे या अगोदर कोल्हापूरमध्ये आईने विणलेले तुम्ही बघितलं असेलच. तर हे पडदे सुद्धा आईनेच विणलेले आहेत, माझ्या लग्नातले इथं दिसत असतील. तर ते सगळे पडदे आहेत ते हातावर तिने स्वतः विणलेले आहेत मेन म्हणजे. आणि दरवर्षी आई फक्त लक्ष्मीलाच काढतात, है नाही एरवी काढत. श्रीचा चाललाय गोंधळ. आता 1 वाजत आली तरी पण हा झोपलेला नाही. हे वर्षा असं ठेव. वर्षा खालून उघडं दिसला आले का. तर इथं तुम्हाला दिसत असेल बघा, हे दुसरं पिलवंड पण ठेवलंय. आणि आता खूप उशीर झालाय, बाकीची खेळणी पण लगेच ठेवणार आहोत, परंतु आता ते सगळं शूट उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर चला तर मग या नोटवरच आजचा हा ब्लॉग मी इथेच थांबवते. भेटते तुम्हाला लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉग सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.